पहिले ती तुझ्याकडे तो बेल्ट घेऊन आली, आता ती तुझ्याकडे तो कपडा घेऊन आली. दे ना मग. काय काय घेऊन येते बघ ती. बाहेर न उतरून आण ना. हॅलो बाय. ती बाय बोललास ती बघ, ती बघ. अरे अरे बाय बोलला तर लगेच तिची मस्ती बघ. डबा द्यायला यायचे, जाऊन दे त्याला. देते. हा मग देते ना. ती बघ ना, तू बाय बोललास ना. हा बोला ना. नाही जात जा, नाही जात. तिला बोल नाही जात. बस तिकडं, बसून राह. झोपलाय ना तो, झोपू दे. अगाऊस तो बोलला ना बाय तर लगेच पाय काढ रे तिच्या अंगावर ना, तर लगेच आली पळत.